नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज तुम्हाला दाखवणार मी शेवयाची खीर कशी बनवायची। झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे। त्यासाठी आपल्याला आधी तूप घ्यायचं आहे। तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे। मी ड्रायफ्रूट्स कट करून घेतले। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती ड्रायफ्रूट्स हवेत तेवढे घेऊ शकता। आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राइब करायला विसरू नका। तुम्हाला असं नवीन सोप्या रेसिपी पाहायला मिळतील। आता आपल्या तुपावरती ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत। जास्त करपवायचे नाही, थोडीशीच परतवायचे आहेत। आपलं ड्रायफ्रूट झालेले आहेत परतवून। आता मी काढून घेते एका वाटीमध्ये। प्लीज चॅनल नवीन असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि दुसऱ्यांना पण कळू द्या। एकदम साध्या सोप्या रेसिपी, ज्यांना कोणाला कुकिंग येत नाही त्यासाठी पण छान आहे। आता मी 1 वाटी शेवया घेतलेली आहे। त्याच तुपामध्ये आपण शेवया थोडंसं तुपावर परतून घेऊया। आणि शेवया करताना आपल्याला दूध गरम घ्यायचं आहे। एका साईडला दूध गरम करा ठेवायचं आणि एका साईडला शेवया फ्राय करायला घ्यायचं। मी 2 वाटी दूध टाकलेलं आहे त्याच्यामध्ये। तुम्हाला जर जास्त दूध हवं असेल तुम्ही जास्त दूध ॲड करू शकता। आमच्याकडे एवढं दूध इनफ होऊन जातं आणि इतकं सुंदर लागतं ना, भारी लागतं ना, एक नंबर लागते। ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची नाही आहे, त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला कंडेन्स मिल्कने आपल्याला शेवयाची खीर बनवायची आहे। ह्याच्याने कंडेन्स मिल्कने रिचनेसपणा खूप छान येतो, एकदम भारी टेस्ट लागते। एकदम तुम्ही एकदा करून बघा, नक्की कमेंट करून सांगा कशी झाली। एकदम भारी लागतं। तुम्हाला किती स्वीट हवा आहे, किती गोड, त्याच्यानुसार तुम्ही ते कंडेन्स मिल्क टाकू शकता। अगोदर स्टार्टिंगला कमी टाकायचं। मी 5 ते 6 चम्मच इतकं टाकलं होतं। तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका किती हवा आहे ते। कंडेन्स मिल्कने एक रिचनेसपणा येतो। तुम्हाला किती हवा किती नाही ते तुम्ही तुमच्या अंदाजे गोड किती हवा त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। मला हवा तेवढा मी घेतलेला आहे। आणि आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जर अजून ते दूध हवं असेल तुम्ही अजून ॲड करू शकता। पातळ शेवयाची खीर एकदम पातळ हवी असेल तर। बघा छान उकळी आलेली आहे आपल्या शेवयाला। आता वरून आपण काजू बदाम जे परतवले होते तुपावर ते टाकून घ्यायचे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित। वास इतका अफलातून येतोय ना, असं वाटतं आताच खाऊन टाकावं। आता आपल्याला टाकायचं त्याच्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड। तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता। आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपली खीर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता। हे बघा आपली खीर झालेली आहे। थोडी जाडसरच केलेली आहे मी, आमच्या अशीच लागते। तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एक्स्ट्रा दूध टाकून पातळ करू शकता। खायला एकदम यम्मी लागते। नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कुठली रेसिपी पाहायची आहे ती। आणि नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली होती ती। थँक्यू। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये।